आता पवार साहेब या विदर्भामध्ये फिरतायत आणि विदर्भामध्ये फिरत असताना पवार साहेब सांगतात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतायत. पवार साहेब मी तुम्हाला प्रश्न विचारतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या का झाल्या? शेतकऱ्यांच्या आत्महत्या कोणाच्या राज्यामध्ये सुरू झाल्या? 1974 ला ते प्रथम कॅबिनेट मंत्री झाले आणि त्यावेळी आग्रहानं त्यांनी कृषी खातं घेतलं. 30 वर्षानंतर मनमोहन सिंगजींच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्रात मंत्री झाले त्याही वेळेस त्यांनी पुन्हा आग्रहाने कृषी खातं मागून घेतलं आणि सलग 10 वर्ष या खात्याचा कारभार हा पवार साहेबांनी अत्यंत उत्तमपणे त्या ठिकाणी सांभाळला आणि कृषी मंत्री म्हणून त्यांची कामगिरी देखील अत्यंत लक्षणीय ठरली. 2004 मध्ये देशामध्ये 3.4 दशलक्ष तांदळाची निर्यात केली, ती 12-13 मध्ये 10 दशलक्ष टन इथपर्यंत पोहोचवण्याचं काम हे त्यांच्या कारकिर्दीत झालं आणि तांदूळ निर्यात करणारा देश ही भारताची ओळख त्यांच्या कारकिर्दीत तयार झाली. 2010 मध्ये 6.2 अब्ज टन शेतमाल निर्यात केला तर हीच निर्यात 2012 मध्ये 39 अब्ज टन होती. 2003 मध्ये कापसाची 15.1 दशलक्ष टन गाठी इतकी निर्यात ही 34.10 दशलक्ष टनापर्यंत गेली आणि त्यातही जगात भारताचा क्रमांक दुसऱ्या क्रमांकावर गेला आणि साखरेच्या निर्यातीत देखील भारत दुसऱ्या क्रमांकावर आला. इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या माध्यमातून काम झालं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या आंतरराष्ट्रीय अन्न आणि कृषी संस्थेनं पवारसाहेबांच्या कृषी मंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये कृषी क्षेत्रात झालेल्या विकासाचं विशेषत्वाने कौतुक देखील केलं आणि याच संस्थेच्या वतीनं त्याचे महासंचालक जोस ग्राझियानो दासिल्वा यांनी 2012 मध्ये एक विशेष पत्र पाठवून या सर्व गोष्टींचं त्या काळामध्ये कौतुक केलं. अत्यंत शेतीमध्ये रस घेऊन शेतीमध्ये संशोधन करून शेतीमध्ये प्रयोग करून बारामती सारख्या भागामध्ये त्या ठिकाणी कृषी विकास केंद्राच्या माध्यमातून कृषी ही जर वैज्ञानिकतेवर आधारित केली, ती जर आधुनिकतेवर आधारित केली, तंत्रज्ञानाचा वापर जर त्यात केला तर त्यातनं निश्चितपणे मोठ्या प्रमाणात व्हॅल्यू तयार करता येते हे दाखवण्याचं काम हे देखील पवार साहेबांनी केलं. आणि हे सगळं करत असताना